सन्धिं पुष्टिं वर्धनां उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योम् रुक्षय मामृतात्। पुण्याच्या वैभवशाली अशा गणपती विसर्जनाला सुरुवात झालेली आहे। या वर्षी जी चर्चा होती ती महागणपतीची, अर्थात आपला तुळशीबाग गणपतीची। यंदा त्यांनी महाकाल केलेलं आणि यंदाच्या मिरवणुकीमध्ये सुद्धा त्यांनी महाकालच्याच त्याचा रथ करून सर्व महाकालीवरून माणसं आणून या मिरवणुकीच्या आज त्यांनी सांगता करणार आहेत। सोबत आपले उपाध्यक्ष आहेत कदम साहेब, तर काय सांगाल कदम? काय नाही, या वर्षीची थीम तुळशीबाग मंडळाकडनं महाकालांची होती आणि सर्व गणेश भक्तांना, आम्हाला प्रत्येक गणेश भक्ताला असं वाटलं पाहिजे की आपण उज्जैत नसून उज्जैनीत नसून आज तुळशीबागेत आलेलो आहे, म्हणजे उज्जैनीत जाण्याची गरज नाही, एवढं आम्ही यामध्ये धार्मिक विधी आणि सगळं लघुरुद्र ब्रह्मनस्पती या असं सगळं करून 8 दिवस रोजची 4 वाजता महाकालांची भस्मारती होती आणि कमीत कमी 1500 ते 2000 लोक पहाटे 5 वाजता या धार्मिक विधीला होते, त्यामुळे आम्हाला खूप समाधान आहे। म्हणजे जसं महाकालमध्ये काही उपचार होत होते मूर्तीवरती शंकराच्या पिंडीवरती अगदी त्याचप्रमाणे, मात्र जे आजचं प्रमुख आकर्षण आहे महाकाल सकट आलेले आहेत, तुम्ही महाकालचा रथ देखील केलेला आहे, त्याबद्दल आम्हाला पुणे जी लोक जागेवरती आले नाहीत आणि आज मिरवणुकीत सामील आहेत त्या लोकांना आम्हाला महाकालाचं महत्व दाखवायचं आहे, त्यामुळे आम्ही ही महाकालाची थीम आणि सजावट सुद्धा महाकालाचीच केलेली आहे। कहां से आए हो, आपने जो पूरा परिधान किया है वो कैसा आहे? मैं इंदौर MP से हूँ, पंकज चौहान, मनी डांस एंड आर्ट ग्रुप, और यहाँ बाहुबली शंकर जी के लिए मुझे सागर भैया ने इनवाइट किया था, जिसके लिए हम यहाँ आए हैं। और आप देख ही सकते हैं गणेश जी का माहौल बहुत ही तगड़ा है, बहुत शानदार है, और ये पूरा रूप, इस रूप को महाकाल का बाहुबली रूप कहा जाता है। और मैं इंदौर से हूँ, आर्टिस्ट पंकज ठाकुर। आपने जो पूरा परिधान किया है और पुणे के ऐसे वैभवशाली परंपरा मिरवणुकी आप सहभाग हो रहे हैं बापा के विसर्जन के लिए, कैसा महसूस हो रहा है? सारे लोग आपको देख रहे हैं, महाकाल का जैसा जयघोष कर रहे हैं, हर हर महादेव, फोटो खींचाना चाहते हैं, इसके बारे में क्या? बहुत ही अच्छा लग रहा है, सभी लोग मेरे पीछे लगे हैं और सभी लोग यही चाह रहे हैं कि मैं उनके क्लोज पहुँचूँ, फोटो वीडियो सब चीज़ हो, लेकिन रश इतना है सबको नहीं समय दे पाएंगे। बाकी बहुत शानदार माहौल है, बहुत आनंद आया, हर हर महादेव। निश्चितच हर हर महादेवच्या धर्तीवर, उज्जैनच्या महाकालच्या धर्तीवर पुण्यामध्ये देखील या महागणपतीची आज मिरवणुकीची महाकालच्या रथाद्वारे सांगता होणार आहे। पुण्यातील असे आपण विविध गणपतीचे अपडेट्स पाहणार आहोत। तुर्तास धन्यवाद, कॅमेरामॅन अक्षयसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, पुणे।